किती गोड किती छान दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. अदा माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोलली आज नाही बनू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी, मारुती कारवी चांदीचं कंगण सोन्याचं गंटन, करीन गिफ्ट हा करत मजाकनी. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल.